आवाज करायचा. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी पडतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम. अरे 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 एक मराठा. अरे एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जय भवानी. अरे जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय. अरे रक्तात विणलंय काय. स्पर्श झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा त्याने केलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं जोरदार स्वागत करायचंय. स्पर्श सुरात राजनीती धुरंधर शस्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत गणपती गजपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान पंडित अष्टप्रधान जागृत त्रैलंकार पंडित क्षत्रिय कुलावतंस भोसले कुलदीपक मुघल दल सारक हिंदू पदपड बादशाह धर्म संस्थापक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जय भवानी. अरे जय भवानी. शिवरायांचे 8वावे रूप. शिवरायांचा 8वा प्रताप. शिवरायांचा 8वा साहेब. भूमंडळी शिवराय कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांचे आठवावे, जीवित तृणवत्ता मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर, जय श्रीराम, जय जय